विठ्ठलाची पालकी माझ्या ताज्यावरी हरे दिंडीत हरे दिंडीत हरे दिंडीत हरे दिंडीत हरे दिंडीत हरे दिंडीत वार करी रंग पांडुरंग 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 तो पुढच्या गाडीवर बसला रामकृष्णवारी बाई गेलो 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 तुमकां शुभेच्छा दिता आणि आमकां एक खूप सॅटिस्फॅक्शन आसा की आम्ही सगळे तुमच्या येऊन मेळटात कारण आमकां जे थोडेशे पुण्य जे आसा ते डेफिनेटली आमकां मेळटा कारण आम्ही प्रत्यक्षात तुमची सगळ्यांची भेट घेतल्यात एक सॅटिस्फॅक्शन आमकां दिसता त्यामुळे आम्ही वाट पळयतात केन्ना सुरू केन्ना जातली आणि आम्ही फुडल्या आयतार येतलो आणि केन्ना मेळपाक येतले आम्ही सदांच दोतोरांनी हांव ठरयत आसता आणि त्यामुळे हांव तुमकां शुभेच्छा दिता आणि उरलेलो प्रवास होय तुमचो बऱ्या तरेन देवी करून घेतलो आणि तुम्ही सगळे जण परत सुखरूप गोंयान बऱ्या तरेन पावतले धन्यवाद देव बरें करूं.